रामकृष्ण हरी माऊली ज्ञानेश्वरी पारायण अध्याय 16वा भाग 73वा मावळवित विश्वभासू नवल उदयाला चंडाशू आद्वया जीवनिकाशू वंदू आता जो अविद्या राती रुसोनिया किळी अज्ञान चांदनिया जो सुदिनी करी ज्ञानिया संबोधाचा विवयतीय सवळे पाहुनिया आत्मज्ञानाचे डोहाळे पांडिती अहंतेची अविलाशे जीवपक्षी लिंगदेह कमळाचा पोटी तया चित्रब्रह्माचा बंदी मोक्षू जयाचा उदला होय द्वाचिया आसकडी भेद नदीच्या दोही थडी पुरडाते विरडी बुद्धिबोधू या चक्रवाकाचे मिथुन सामरस्याचे माधान भोगवी जो चिड गगन बहुन दिवा येणे पहाले पहाटे भेदाचे चूरवेळे फिटे विगती आत्मनुभव वाटे पाथिक योगा जयाचेन विवेक करण संगे उन्मेक सूर्यकांतू पुनगे टिपले जाळीती दागे संसाराची जयाचा रश्मी पुजू निरभू होता स्वरूप उखरी ऋतू हे महासिद्धीचा पुरू मृगजळ ते जो प्रत्यय गोबाधीच्या माथना सोहतेच्या मध्यानी आलिया लपे आत्माभ्रांती छाया आपण पातळी ते वेळी विश्वस्वप्ना सहिते कोण अनन्यथ मती निंद्रेते आंभाळी निरूचे जेथे माया राती अद्वय बोध पाटणी तेथ महानंद दाटणी मग सुखानुभूतीची घेणी देणी मंदावू लागती किंबहुना ऐसेसे मुक्ती कैवल्य सुदिवसे सदा लाहिजे का प्रकाशे जयाचे ना जो निज धाम व्यमिचारावो उद्यलाजी उद्यलेज खेवो फेडी पूर्वादी दिशाशी ठावो आदो अस्तूचा दिसणे दिसणेसी मावळणे दोही जाकिले ते सौघ्य पालवी काही बहुत बोलो ते आघवी उखाची आणि तो अहोरात्रीचा पैलकडू कोणी देखावा ज्ञान मातडू तो प्रकाशेनी वाणी सुरवाडू प्रकाशाचा तया चित्तसूर्या श्रीनिवृत्ती आत्ता नमो मनो फुडत फुडती जे धक्का येई जेते स्फूर्ती बोलाचिया देवाचिया महिमान मनोनिया स्तुती तरी येई जे चांगावया जरी स्तव्य बुद्धीची लया येई जे का तो सर्व नेणे जाणिजे मौनाचिया मिठिया निजे काहीच न होणे आणिजे आपण पयाजो तया जिया उद्देशासाठी पच्यती माध्यमापोटी सुनी परेसी ही पाठी वरी विरे तया तुते मी सेवकपणे लेवकी बोलकिया स्तोत्राचे लेणे ते उपसाही वि म्हणतावणे अद्वयानंदा रंके अमृताचा सागरू देखिलिया पडे उच्चिताचा विसरू मग करी धावे पाहुणेरू शाकाचा तया तेथ शाकुई करी बहुत आणावा तयाचा हर्ष वेगूची तो घ्यावा उजळूनिया दिव्य तेज तिवा ते भक्तीची पहावी फळा उच्चित जाणणे होय बाळपणीचे के हाय हरी साचीची एरी माये म्हणूनिया तोषे हा गावसे भरले पाणी पाठी पाय देत आले ते
गंगा काय म्हणितले परते सरे, की भृंगूचा पैळ आपकारू, की जो मागुनिया प्रयोपकारू, तोषुनिया शंडू धरू, गुरुत्वासी की आधारे खतले आबर, झालिया दिवस नाता समोर तेने तया ते पऱ्हाडे सर, म्हणते काई ते भेद बुद्धीचिया तुळे, घालुनिया सूर्यश्लोकाचे काटाळे, तुकिलाशी एकी वेळी उपसाही जो जी, जी ही ध्यानाचा डोळा पाही लासी, वेदाची वाचा वानिलासी, जे उपसाहिले तयासी, आम्हाही करी करी मी आजी तुझ्या गुणी, वाचावया अपराधू न गणी, भलते करी परी अर्ध घेणे, नुठी कदा मिया गीता येणे नावे, तुझे पासायामृत सुहावे, मानू लादलो ते दुने ठावे, दैवले दैवे माझिया सत्यवादाचे तप, वाचा केले बहुत कल्प, दया फळाचे हे महाद्वीप, पातली प्रभू पुण्य पोषली आसाराधने, तिये तुझे गुण मानणे, देऊनिया मज उत्तीर्ण झाली आजी, जे जीवित्वाचा आडवी आतुडला होता, रणगावी ते अवधसाची गवी, फेडिले आजी, जे गाती येणे नावे नावागिनी, जे अविद्या जेनुनी दाटुगी, हे कीर्ती तुझी आम्हा जोगी, वानावया झाली पै निर्धना घरी वानीसे, महालक्ष्मी येऊनी बैसे, तया ते निर्धन ऐसे मनोये कोई, का अंधकाराची ठाया, दैवे सूर्या आलिया, तो अंधाकारुचिया गायया, प्रकाशू नोहे, जया देवाची पाहता थोरी, परमाणु दशाना धरी, तो भावाचिया स्वरूपरी नवची कोई, तैसा मी गाती वाखानी, हे खुपुष्पाचिया तुरबनी, परी समर्थया शिरोयानी, फेडिले ते मनोनिया तुझिया प्रसादे, मी गीतापद्य अगाधे, निरूपीन जे विषेदे, ज्ञानदेव म्हणे, श्री अध्यायी 15 श्रीकृष्णे तया पांडवा, शास्त्र सिद्धी तू आघवा, उगानिला हे वृक्षरूपक परिभाषा, केले उपारिदू अवशेषा, वेद्य जैसे दोषा अंगलिना, आणि कटस्थू जो अक्षरू, दाविला पुरुष प्रकारू, तेने उपहिताही आकारू, चैतन्य केला पाठी उत्तम पुरुष, शब्दाचे करुनिमिष, दाविले चोख आत्मत्व, आत्म्याविषयी आतुवट, साधन जे आगदट, ज्ञान हेही स्पष्ट चावळला, म्हणून इया अध्यायी निरूपे निरूपचिया काही, आता गुरु शिष्याच्या दोही स्नेहो लहाना, देव इये विषयी करी, जाणते बुजावला अपार, परी मुमुक्षु इतर साकाक्ष झाले, त्या मज पुरुषोत्तम परी मुमुक्ष इतल साक्षात झाले, त्या मज पुरुषोत्तम ज्ञानी भेटे सुर्वमा, तो सरेय यज्ञू तोची सीमा, भक्तीचाही ऐसे हे त्रैलोक्य नायके, बोलिले अध्यायात श्लोके, तेथे बहुतेक ज्ञानी वानिले तोषे, भरून या प्रपंचाचा घोटू, जी देखतयाची देखतया दृष्टी, आनंद साम्राज्य पाटू, बांधीजे जीवा, केवढिया लाटेपणाचा उपावो, आणू नाहीची म्हणे देवो, हा सम्य ज्ञानाचा रावो, उपाया माझी ऐसे आत्माजी न्यासू ऐसे होते, तीही तोषुलिनिया चित्ते,
आदरे तया ज्ञानाते ओवाळिले जीवे. आता आवडी येथ पडे तयाची अवसरी पुढे पुढे. निघोला हे घडे प्रेम ऐसे म्हणून या जिज्ञासूच्या पैकी. ज्ञान प्रतीती होय ना जवनिकी तव योग क्षमू ज्ञानविकी पुरलेची. म्हणून या तेची सम्यक ज्ञान ऐसेनी होय स्वाधीन. आलिया वृद्धियंता घडेल केवी का उपजोनिया जे न लाहो. उपजले आवटासुये ज्ञानी विरुद्ध काय आहे. ते जाणारे मग जाणतया जे विरू. तयाची वाट वाहती करू नाहीत तेची विचारू सर्व भावे. ऐसा ज्ञान जिज्ञासू तुम्ही नसती भावो जो धरिला ऐसे चित्ती. तो पुरवया लक्ष्मीपती लिजेल ज्ञानाशी सुजन्म जोडे. आपुली विश्वातही वाडे ते संपत्तीचे पवाडे. सांगिजेले दैवी आणि ज्ञानाचे कामाकारे. जे राग द्वेषाशी न थारे ते आसुरेशिया करी रूप. अज इष्टानिष्ट करीती दोघीची इया घतुकिनी. हे नवमा अध्याय उभारणी केली होती. एत उमा एवावा होवावा तव ओढवला आन प्रस्ताव. तरी तया देणे संगे आता देऊ. निरुपत असे या निरूपणाचे नावे. अध्ययपद सळावे अवनी पाहता जाणावे. मागिला वरी परी हे असो आता प्रसूस्ती. ज्ञानाच्या हिताहिती समर्थ संपत्ती. इयाची या दोन्ही जे मुमुक्षु मार्गीचा बोळावी. जे मोहराची धर्मदिवी ते आधी दैवदेवी. संपत्ती एका जेथ एक एका ते पोखी. ऐसे बहुत पदार्थ एकी संपादी जिती. लोकी संपत्ती म्हणिजे ते दैवी सुख संभवी. तेथ दैवी एकोपी जीवी झाली म्हणून या देवी संपत्ती हे. आत्ता तयाची दैवगुणा माझी गुरेचा बैसना. ऐसे तया आकाशनी अभय ऐसे. परी न घालुनी महापुरी न घेपे बुडनया शियारी. हा रोगू न गणिजे घरी पथ्याचिया. तै कर्माकर्माचिया माहेरा. उठ नेदुनिया अहंकारा. संसाराचा दरारा सांडणे येणे अथवा एके भावाचे निया पैसे. जे मागू आत्मा ऐसे भय वार्ता देशे दवंडने जे. आणि बुडवू मिठाते तव मिठाचिया पाणी आते. देवी आपण जालिनी अवधूते आशे भय आगा अभय येणे नावे. बोली जे ते हे जाणावे भक्क ज्ञानाचे आघवे. धावणे हे आत्ता सत्वशुद्धीचे जे हानिजे. ते ऐशा चिन्ही जाणिजे जळे ना विझे राखोडीसी. पांडिवा वाडी न मगे आवसे तुटी सांडुनी मागे. जी अतिसूक्ष्म अंगे चंद्र जैसा राहे. ना तरी वर्षिया ही न मांडिली ग्रीष्मे नाही सांडिली. माझी निज रूपे निवडली ता जैसी. तैसी संकल्प विकल्पाची ओढी. ओढुनिया रजची कावडी भोगिता निजधर्माची आवडी. बुद्धी उरे वर्गी दाखवलिया विरुद्धा अथवा भलिया. विस्मय काही केलिया निठ्यू चित्ती. धावा गेलिया अवलभू पतिव्रतेचा वीर मोक्षू भू. ते सनी हानी लाभू न मनी जीवे. देवी
तत्स्वरूप रुचलेपण, बुद्धी जे ऐसे अनन्य होणे, ते सत्वशुद्धी म्हणे. अशी हंता आत्ता आत्मलाभाविकी ज्ञानयोगा माझी एकी जे, आपुलिया ठाकी हवे भरे.